सचिन एम्बुलन्स मधून शव मूळ गावी कळमनुरी इथे नेताना आम्ही थेट दृश्य जहांगीर रुग्णालयामध्ये पाहिली। आणखी काय माहिती आहे, कोणकोणते महत्त्वाचे नेते रुग्णालयामध्ये जमले होते? सचिन माझा आवाज येतोय? नक्कीच, काँग्रेसचे युवा नेते आणि हिंगोलीचे माजी खासदार राज्यसभेचे खासदार राजीव सातव यांचा आज पहाटेचे 5 सुमारास पुण्यातील याच जहांगीर हॉस्पिटलमध्ये निधन झालेलं आहे। अनेक दिग्गज नेते जे काँग्रेसचे होते ते या ठिकाणी, खरं तर विश्वजीत कदम राज्यमंत्री असतील आले होते, त्यांनी माहिती दिली। राष्ट्रवादीचे आरोग्यमंत्री जे राजेश टोपे होते तेही या ठिकाणी आले होते। आपण पाहतो की 23 एप्रिलला राजीव सातव यांना कोरोनाची लागण झाली होती आणि त्यानंतर त्यांची तब्येत खालावल्यामुळे त्यांना पुण्यातील या जहांगीर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं। दाखल केल्यानंतर त्यांच्यावर कसं उपचार सुरू असताना त्यांची तब्येतही सुधारते अशा काही बातम्या येत होत्या, मात्र त्यानंतर काल पहाटेनंतर त्यांची तब्येत एक अचानक खालावली आणि त्यानंतर खरं तर त्यांच्यावर आज पहाटे त्यांचं निधन झालं। त्यांच्या अनेक कार्यकर्ते जे त्यांच्या हिंगोलीच्या मूळगावीहून इकडं आले होते तेही आपल्यासोबत आहेत। काय भावना आहेत खरं तर तुमच्या? खरं तर आता सांगावं असं वाटत नाही आहे, परंतु खूपच मोठी हानी अशी याला म्हणता येईल। आणि खास करून युवकांचा एक आधारवड हरवलेला आहे आणि एका सामान्य विधान कळमनुरी विधान तालुक्यामध्ये एक मसोडसारख्या गावामधून त्यांनी आपलं जग निर्माण केलं होतं। जिल्हा परिषद असू द्या, मग युवकांचा अध्यक्ष असू द्या किंवा विधानसभा लढून लोकसभेपर्यंत व राज्य आणि देश पातळीपर्यंत त्यांनी जे निर्माण केलं होतं ते स्वतःच्या अस्तित्वामुळे केलं होतं, स्वतःच्या टॅलेंटमुळे केलं होतं। आणि खास करून युवकांच्या माध्यमातून बघितलं तर ते फार मोठं हानी झालेली आहे, युवकांचा आधारवड हरपलेला आहे आणि महाराष्ट्राने एक राज्य पातळीवरचा नाही तर देश पातळीवरचा एक मोठा नेता आज गमावलेला आहे। याचं फार दुःख आहे। देव त्यांच्या परिवाराला आणि सर्व त्यांच्या सहकाऱ्यांना एक धीर देवो आणि त्यांना स्वर्गात जागा द्यावं, एक एवढंच सांगतो। धन्यवाद। नक्कीच, आपण पाहतो की युवकांसाठी फार महत्त्वाचे होते आणि त्यांच्या हे सगळं होत असताना काय वाटते तुला? आज माझ्या मित्राला मी गमावलेला आहे, मला विश्वास बसत नाही। गोपीरात्र मुंडेनंतर एक तळमळीचा आणि मराठवाड्याच्या जनतेला न्याय देणारा आणि जनसामान्यासाठी काम करणारा, अगदी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचा पण न चुकता फोन उचणारा, कधी जरी फोन गेला तरी त्याचा रिप्लाय दुसऱ्या मिनिटाला देणारा, असं राष्ट्रीय पातळीचा नेता आम्हाला कधी न वाटून आमचं जनसामान्यातला माझा मित्र आज आपल्यात नाही आहे। मराठवाड्याचा भावी मुख्यमंत्री मी म्हणेल, नाही आपण त्यांना आपण हरवलेला आहे आणि खूप मोठी सामाजिक आर्थिक आणि साऱ्याच गोष्टीची हानी या महाराष्ट्रामध्ये या नेत्याच्या स्वरूपात आपण हे केलेली आहे। कार्यकर्ते तिथल्या त्यांच्या चाहत्यांच्या मित्रांच्या प्रतिक्रिया थेट आमच्यापर्यंत पोहोचत होते। एक उमदा असा तरुण काँग्रेसचा नेता आपल्यातून निघून गेलाय, अकाली त्यांची एक्झिट झाली आहे। वेळ